माझं नाव रुपाली, माझ्या मुलीचं नाव रेवा आणि माझे मिस्टर, आम्ही हे तिघे जणच राहतो आणि खूप सुंदर आणि हॅपी फॅमिली सारखे राहतो आम्ही. ऍक्च्युली मेरी जो बेटी है पहिले वो बहुत चिडचिडी थी, सुनती नाही ती, ऐकायची नाही, अजिबात काहीच ऐकायची नाही. पूर्ण दिवस घरात बसायची, आयपॅड घेऊन गेम खेळायची, तिला भूक पण लागायची नाही, तिला आवडायचं नाही, काहीच आवडायचं नाही. म्हणजे जेवण तर बिलकुल नाही तोंडामध्ये घ्यायची. मेरी फ्रेंड है, व्हाट्सअप ग्रुप है हमारे फ्रेंड का, जो सारी चीजें हम लोग शेयर करते हैं बच्चों के बारे में वगैरह. इम्यूनो बूस्टर के बारे में उससे पता चला कि बाबा मैंने ट्राई किया, तू एक बार ट्राई कर. और प्लस मेरे डॉक्टर ने भी सजेस्ट किया था, तो डॉक्टर बोला काही अशा म्हणजे विटामिन्स वगैरह अशा कमी असल्यामुळे तुमची मुली चिडचिडी वगैरह होतात, त्याच्यामुळे तुम्हाला हे जर दिला जे काय विटामिन्स वगैरे ते मुलाला कव्हर करेल. फर्स्ट टाइम मैंने उसको जब भी दिया तो उसको अलग फील हुआ कि मम्मा चॉकलेट न्यू, तो बोला हाँ चॉकलेट है. आणि त्याच्यामुळे तिची भूक वाढायला लागली. जी जेवत नव्हती ती आता व्यवस्थित जेवते, म्हणजे पूर्ण फिनिश करते तिचं ते जेवण. 3 महिने झाले मी तिला इम्युनो बूस्टर हे देते, कि ती खूपच फरक पडला. ऍक्च्युली अभी नाही करते चिडचिडा, पण हसती रहती है. इधर उधर पापा के साथ जाना, फ्रेंड के साथ बात करना, शेयरिंग करना. सारा दिन जो आईपैड्स लेके बैठती थी वो अभी नहीं देखती है, बाहर जाती है फ्रेंड लोग के साथ खेलती है वगैरह. जे मला हवे होते ते मला आता भेटलंय.